सगळ्यात महत्त्वाचं ह्या बाईला मागं कष्ट असेल तर आमची बारकी बहीण आहे निकिता, तिचं आता लग्न एक दोन तीन महिन्यापूर्वी झालं, आता तिला मुरुमध्ये दिली आहे. तर संध्याकाळ सकाळ बाईलाचं सगळं रतिबाचं काम, पिठाचं मळणं, आमकं तमकं सगळं, जी एक अर्धा तास तास तिचा जायचा, त्याला गोळणं चारल्यापर्यंत मला सगळी ती मदत करत होती. पण त्याचा एक किस्सा तुम्हाला असं सांगतो, तिनं बायला जीवापड प्रेम केलं, पण तिचं तिनं केलेल्या प्रेमाचं फळ बायलांना असं दिलं, तिची तारीख आम्ही 25 तारखेला लग्न जमल्यानंतर तारीख धरली, तिची तारीख धरल्यानंतर 26 तारीख धरली, 26 महिना कुठला होता, 26 जानेवारी तारीख धरली. 26 जानेवारी तारीख धरल्यानंतर 1 तारखेला भूकंपचं मैदान झालं. तिथनंपासून तिच्या लग्नापर्यंत बायलांना मार खाल्ला नाही, तिच्या अख्ख्या लग्नाचं पैसे बायलांना गोळा केलं. 1 तारखेला तिथं 1,41,000 आम्हाला मिळालं. त्याचा इतिहास आहे, ज्यावेळी त्याचं शिंग अडकल तेव्हा मार खायचाच नाही गाडीनं, काय भू द्या. आतापर्यंत शिमेला गाठाला एक बऱ्याच वेळा 4-2 वेळा शिंग अडकलेला आहे त्याचं, पण शिंग अडकलं की गाडी लावली म्हणून समजायचं, असा इतिहास आहे त्याचा. आता मध्ये इथं झालं आपलं मैदान हिंगणगावला, त्या मैदानात त्याची जुपणी तुटली होती, शिंगात निम्या शिंगात जोटं होतं सगळं शिमेला, तरी बी चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, तरी बी त्यांना टांग्यानं शिमिका. बैल असा काय नाही खेळून निघली किंवा जोटं जरी मोडलं तरी बैल कमी पळणार नाही, बैल जोट्यातच पळणार, ही पहिली गोष्ट. बैल एवढं स्पीड आज मान तू हिंगणी वाटरला याला आता मैदानात मैदान झालं, जुपणी तुटली होती बैलाची, जुपणी तुटली खिळवर आली ती पूर्ण, तरी बैला चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या. म्हणजे असं म्हणत नाही की आम्ही अशा गाड्या मारल्या तशा गाड्या, बैलाची म्हणजे धमक आहे बैलात, ती बैलाची धमक आहे पहिल्यापासून. मंडळी जय जवान जय किसान, फलटण तालुक्यातील गिरवी या गावात आलेलो आहे. ज्याच्या दारात बैल पळाला का नाही माणूस कुठंही त्यांच्या दारात जाऊ शकतं. आज आपण आलेलो आहे बघा तुम्ही एकदम निर्मनुष्य ठिकाणी अशी वस्ती आहे, गिरवीकरांचा सोन्या आता प्रत्येक मैदानात नाव करतो आहे. तुम्ही बघू शकता एकदम डोंगराच्या कपारी, डोंगराच्या पायथ्याला असणारी ही वस्ती आहे, आणि या वस्तीमध्ये हा बैल कुठं ना जोपला जातो, कुठं म्हणजे सांभाळला जातो बैल, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आत्ता चालू सीझनला जबरदस्त पळतोय गिरवीचा सोन्या. बैल पळाला की गावाचं नाव होतं, मालकाचं नाव होतं, परंतु अतिशय गरीब कुटुंबातील हे गाडामालक असून त्यांच्या घरी इतरसुद्धा बैल आहेत, आणि बाकी त्यांचा उदरनिर्वाहासाठी घोडा आहे. एकदम परिस्थिती बेताची आहे, परंतु आज बैल चांगला त्यांचा पळतोय. आज त्यांच्या दावणीला आपण मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. येणाऱ्या काळामध्ये कुठलीच गाडी ठेवणार नाही असा हा गिरवीकरांचा सोने आहे. आत्तासुद्धा बैल चांगलाच पळतोय, त्याला जर पायरा जबरदस्त असेल तर त्या पद्धतीनं बैल तो पळणार. या ठिकाणं आपले ड्रायव्हरसुद्धा आलेले आहेत, आबी ड्रायव्हरांचं सुद्धा आपण मुलाखत घेणार आहे, कारण बैलासाठी इतक्या लांबून या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण मालकांशी बोलूया. दादा नमस्ते. नमस्ते. एकतर आपण एकदम खडतर परिस्थिती मध्ये राहून बैल ज्यावेळेस मैदानात पळा येत असतो त्यावेळेस आम्हाला काय असं वाटत नाही की बाबा तो बैलगाडी मालक कसा असेल किंवा काय असेल. एवढ्या खडतर परिस्थितीमधून आपण बैल पळवताय, काय सुरुवात कशी किंवा कुठून घेतला काय सांगचाल? सुरुवातीला मी एकतर तुम्हाला धन्यवाद देतो, एवढ्या पावसात तुम्ही भिजत भिजत लपत लपत का होईना पर डोंगरात तुम्ही पोचला, गरीबाच्या घरी पोचला. आपल्या चॅनलची जी ओळख आहे सर्वसामान्यांचा चॅनल, त्याच्यामुळे तुम्ही एकतर आमच्यापाशी पहिल्यांदा पोचला, त्याच्याबद्दल मी तुम्हाला चॅनलला तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आता सोन्याची सुरुवात कशी किंवा कुठून घेतला होता किंवा काय? सोन्या लहानच असताना आपण इथं धुमावाडी गाव म्हणजे शेजारी गाव आहे तिथून घेतला होता,
9100 ची खरेदी आहे आपली. आणि आपला घोडा आहे माणिक म्हणून, एकदा आपला तांबडा घोडा आहे. त्याच्याबरोबरच आपण शिक्षण वगैरे त्याला सगळं देऊन सुरुवात त्याची केली. सोन्यानं आता तुम्ही अनेक फायनल आता तर आम्ही बघतोय, पण किती दिवसापासून किंवा दाती काय? आता चार दात झालाय, आता चौथा झालाय. आदतपासून पळतोय, पण चांगलाच पळतोय आदतपासून. आदतला किती बिनजोड किंवा मैदान झाले? आज बिनजोड 1-7 झाले, त्या जास्त काय केलं नाही. पण बिनजोडला मारा अजून त्यानं खाल्लाच नाही, एकही बिनजोड मार खाल्ला नाही. आणि बंदीत ज्या टायमिंगला शर्यती बंद होत्या, त्या टायमिंगला बारकी बारकी आपली मैदान व्हायची, त्या टायमिंगला 25-30 फायनल त्याच्या झालेल्या आहेत. म्हणजे मारच खाल्ला नाही त्यांनी. कारुंड्याला जाऊन द्या, माळशिरस भागात जाऊ द्या, सोन्या तिकडे गेला की मार खाऊन येणे बातच नाही. माळशिरस भागात एकही मैदान असं नाही की सोन्या मार खाऊन आला. आता चालू सीझनला नामांकित चांगल्या मैदानात 30-35 फायनल झाल्यात. आता मागं बघा, ही पारितोषिक आहे ती 20-25 पारितोषिक माग आहे ती. आणि काय पैरेखऱ्यांना 1-10-15 गेले असतील. आता आपला बैल पळतोय, परंतु मी अनेक मैदानात बघतो की दुसऱ्या बैलांना देऊन वडत काढण्याचंच बैल काम करतोय. मोठ्या पायऱ्यात असं का पळत नाही काय? आता आपल्याला मोठा पायरा होत बी नाही. आपण मोठ्याच्या म्हणजे आता कसं होतं, आपली ताकद बी तितक्या चालत नाही. ज्याचा आपल्याला फोन येईल त्याच्या संग आपलं पळायचं. बैल गाडीनं मार जरी खाल्ला तरी चेरच्या बैलाच्या असतीच की बाबा भुंड गाडी उडतं या पळतं या, त्याला सोन्या काय कोण म्हणतच नाही. मैदानात सगळं भुंडचं म्हणते. त्याच्यामुळं ज्याचा फोन येईल आपल्याला जे योग्य वाटेल त्या संघ पळायचा. आता बैलाचं तर म्हणजे बैलाकडे बघितलं तर त्याला म्हणणार नाही की तुमचा बैल पळेल म्हणून. हो, हाय बरोबर. परंतु काय खासियत आहे की सोन्याचं एवढं स्पीड लावतो? सोन्याचं स्पीड म्हणजे बैल एकदम साध आहे, पण बैलाचा पळ जे आहे ती सगळी मान खाली घालून बैल पळतो. आणि बैलाला पहिल्यापासून सव स्वतः एकट्याच्या जेव्हा गाडी उडून लावतो, आणि आजपर्यंत काय बिन गाडी बांधता काय कोणाबर पळाला नाही. पदूर त्याच्यावर ठेवायच लागतो. गटाला जरी एखादा म्हणला की बाबा नाही काय बांधायची गरज, तर आम्ही काय लय जास्त म्हणत नाही, आमचा वाघ आहे पळतोय किंवा काय, तुमचं जसं असेल तसं. मग शिवणीला ते आवडून मालक सांगणार बैलावर थोडासा पदूर टाका, अशी त्याची खासियत आहे. परिस्थिती भेटायची, त्यातनं बैल सांभाळायचा किंवा बैल पळवायचं कसं जमतंय काय सगळं बघत बघत आहे. आपलं घोडं कुठं सगळं रानातलं किरकुळ कारकुळ बघत बघत आपलं नाद चालू आहे. आता भविष्यात बाबा सोन्या मोठ्या पायऱ्या जर पळाल, आपली मुलाखत बघितल्यानंतर चांगलं पायरं देतील बैलगाडी मालक, मी अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. काय म्हणजे मोठ्या पायऱ्यात पळाल्यानंतर काय असेल भविष्य? चांगलंच असणार त्याचं मोठ्या पायऱ्यात मिळालं, त्याला त्याच्याबरोबर पळालं पळणारा बैल आपल्याला भेटला की काय अडचणच येणार नाही, भविष्य चांगलंच होणार आहे. आता तुमच्या सोन्याबरोबरच आता त्याचा छोटा भाऊ आहे, त्याच्याबरोबर कधी गाडी पळाली? त्याच्याबरोबर एकच मैदान आम्ही गाडी पळवली आहे, 1-4-2 मैदान तो बी राहिला आहे. त्यो आपला आत्ता होता म्हणजे सांभाळायला आपलं बापू गायकवाड संकेत खडाळ म्हणून बोरचे आहेत आमचे मित्र, जेवलं घरातली माणसं एकदम त्यांच्याकडे तिकडं होता. बोरमध्ये आम्ही एकच मैदान केलं, दिलदार केसरी म्हणून मैदान झालं. पहिल्यांदा शेजा गाड्या त्याला पळवला आहे. पण सगळं ओपनच्या मैदानात आदत असताना आता ते दुसरा झाला आहे. ओपनच्या मैदानात 1 नंबर केला आम्ही, गटकडेनं काढला, शिमीकडेनं काढून फायनलला मधनं गाडी पळाली. सगळ्या चांगल्या गाड्या पुणे भागात घातल्या होत्या, त्या गाड्यात बाबावानी 1 नंबर केला घरच्या गाडीने, दिलदार केसरी. आता बैल एवढा पळतोय पण बैलाचं नाव नाही. हो, आहे की बरोबर. त्याचं कारण काय? कारण काय, आपण खाली ना आपण वडून नुसतं दुसऱ्याला लावायचंच काम करतोय. ह्याच्या गाड्यात बैल आहे ती म्हणजे कसं आपली खालचीच बैल, गाडी बांधायची ह्यानं वाढायची ह्यानं गाडी लावायची, पुढचा बैल नाही. त्याच्यामुळं आपण जरा म्हणजे खालीच आहे अजून. आता हा नाद कधीपासून लागलाय आपल्याला? नाद आता लय जुना तसा नाद आहे. नाद सुरुवातीला शर्यत बंदी व्हायच्या अगोदर एक आमचा खाजा म्हणून खोंड होता, म्हणजे छावणी चारा डिपो होते, त्यावेळेस घेतला होता. मग तो बी आम्ही असं शिकून पळवत होतो, पण एक धुमाडीत मैदान झालं, तिथं आम्ही 1 नंबर केला. आणि त्यानंतर ती मैदानच म्हणजे बंदच झाली. त्याच्यानंतर आम्ही 6 महिने त्याला सांभाळला, पुन्हा परिस्थिती आपली बेताची असल्यामुळे विकून टाकला. असं एखादं मैदान आहे का बैलानं आपलं लय नाव केलं? आता असं मैदान म्हणलं तर बुकुमचं मैदान 1 तारखेला झालेलं. तिथं गट निघाला, शिमेला सामना झाला, पुन्हा ती गाड्या शिमेला माघारी सोडल्या. समान झालेल्या गाड्यात पुन्हा बैलानं शिमेला म्हणजे तिसऱ्या फेऱ्याला टांग्यानं पुन्हा सामन्याचा शिमी काढला. कुठली गाडी होती सामन्याला? गाडी ती त्यो बैल बघा विकला, त्या पंढरपूर भागातला राजा म्हणून बैल होता बारीक ड्रायव्हर, त्यांनी 1.5 लाख रुपयाला घेतलेला त्यो बैल. आणि त्यो खडकीचा सोन्या होता, आणि आपल्याबरोबर दरोजकरांचा बंड होता आपल्या पाहुण्यांचा. तीन वेळा? हो, 4 फेर झाले फायनल सकाळ. शिमीला समान झाली, नंतर सोडली पुन्हा टांग्यानं बैलानं शिमी पास केला. त्यानंतर हांडेवाडीला एक मैदान झालं, मुख्यमंत्री केसरी मैदान होतं. पहिल्यांदाच 4-चाकी बक्षीस ट्रॅक्टर होता, आणि त्यानंतर खाली 2-व्हीलर होत्या. तिथं आम्ही दादा जाभऱ्यांचा आणि दाडशी भाऊ त्यांचा विश्वा म्हणून बैल होता, त्यांच्याबरोबर पळा गेलो. त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षा बी नव्हती गाडी फायनलला राहील, तरी पण गाडीनं चांगल्या गाड्यात एवढ्या मोठ्या मैदानात राहून आम्हाला पहिल्यांदा तिथंच 2-व्हीलर भेटली होती, 5 नंबरला HF Deluxe गाडी भेटली होती. त्यावेळेस आम्हाला सगळ्यात जास्त आनंद झाला होता. आता अलीकडे झालेलं कुठलं मोठं मैदान बैल खेळलं? अलीकडे झालेलं वारुंजीचं मैदान.
वारुंजीचं मैदान आता चालवलं खराड भागात वारुंजीचं झालेलं एक नंबरचं मैदान. राजू जुगदर कलडोन त्यांचा सुंदर आपल्या बरोबर होता. त्या ठिकाणी ओपनच्या सगळ्या गाड्या होत्या, नामांकित सगळ्या गाड्या होत्या. त्या नामांकित सगळ्या गाड्यांमध्ये गाड्यांनी एक नंबर केला होता वारुंजीला. त्यानंतर आमचं जं लखन भंडलकर, उमाजी भंडलकर आणि मल्हारी भंडलकर यांचा सुंदर मन बैला एकशेंगी सुंदर मुरुमचा, त्याच्या संघ आम्ही एक सहा मैदान पळवलो. पाच फायनल आमचा येतं. म्हणजे गाडी चांगलीच आमची पळत होती ह्या सीजनला. उन्हाळ्यात आम्ही चांगल्या चांगल्या गाड्या त्या गाडीवरती हे केल्या. एकच पायरा कंटिन्यू ठेवायचं कारण काय? गाडी आमची चांगली पळत होती. तो बैल दोन्ही खांदी कडनं पळत होता, आमचा बैल दोन्ही खांदी आत्न कपाळ घेऊनच पळतो. उजवा येऊ द्या नाही तर डावा येऊ द्या काय अडचण नाही. त्यामुळं आम्ही गाडी काय ती मग फुटलीच नाही. आता चाललंय बैलगाडी क्षेत्र जरा अलीकडे मीटिंग वगैरे झाली आहे, जरा चांगलं मैदान घ्यायला लागलेली आहेत लोक. आता पेडगावचं काल मैदान झालं. अशी मैदानं होणं काळाची गरज आहे किंवा मग तुम्ही तशाच मैदानात जा? काय मैदान विषय अशी मैदान होणं काळाची गरज आहे. आणि अशी जर मैदानं झाली तरच गरिबाल दिवस चांगले येतील, नाहीतर गरिबाल दिवस काय चांगले येणार नाही. तर हाही चालूच राहणार. पेडगावला नेला होता का? नव्हता नेला पेडगावला, घोड्याला वर्दी असल्यामुळे आमच्या अर्जुनला पोट बी बघायला, हा पोट बी बघायला लागतंय, त्यामुळे बैल घरीच होता. म्हणजे आपलं कामधंदा बघून मग आता मैदानावर जर गेलो तर घरी माघारी आलो की चार पाच दिवसाचा गॅप असतो. आपला उद्योग आणि आपण रोज बी मैदान नाही किंवा काय ना, नाताच्या टायमिंगला नात कामा टायमाला काम, घर बी चाललं पाहिजे, परपंचा बी चालला पाहिजे. घोडा आपला म्हणजे तालुक्यात वर एक दोन चार तालुक्यात एक नंबरला घोडा चालतो. आमची बाबाची जोडी आहे. आमचं घोड्याचं नाव नाही घेतलं तरी चालतं, पण बाबाचं नाव घेतलं की सगळं घोडवाल्यांना माहित आहे घोडं काय करतं ही काय करतं. म्हणजे घोड्याचं बी आमच्या म्हणजे काम चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, चालतं आपलं बऱ्यापैकी. घोडा डबल महाराष्ट्र केसर आहे महत्वाचं. सांगवीला स्पर्धा झाली त्या ठिकाणी मी त्यांना तीन नंबर केला होता. तिकडं आपलं संताजी घोरपडे कारखिल माळशिरस भागातलं तिथं स्पर्धा झाल्या होत्या संताजी घोरपडे यांच्या जयंतीनिमित्त. त्या ठिकाणी मी एक नंबर त्यांना केला होता. घोड्याचं कसं ठरवलं जातं की बाबा महाराष्ट्र केसरी? ती स्पर्धा झाली होती संताजी घोरपडे आयटमवरती, नाचकामावरती, कलागुणावरती गुण दिले जातात. मग ती कारखिलला तिथे स्पर्धा होती, त्या स्पर्धेमध्ये त्यांनी एक नंबर केला होता. म्हणजे त्याच्या नाचतोय किती पद्धत? हा नाचतोय किती. सुट्टी विषय कसं, म्हणजे सुट्टी कशी आहे बैलाची किंवा बैल आपला कुठल्या खांदी किंवा काय? सर गप्र बैल आता दोन्ही खांदी आपला हातून पळतो आणि सुट्टीला काय जसा बैल पळतोया असं दुसऱ्या हाताच्या माणसाच्या हातात दावं नाही. आमचा बारका बंधुराज आहे त्योच बैलाची सुट्टी करतो. एकच माणूस, त्याला दुसरा माणूस लागत नाही किंवा तिसरा बी लागत नाही. एकानंच धरायचा आणि एकानंच सोडायचा. आणि पळ कसा आहे? पळाचं काय, एकदा खाली मान घातली की तो इकडे तिकडे काय बघतच नाही, त्याचं फक्त पुढचं टार्गेट असतं. या दुसऱ्याला जाऊन बी देणार नाही, तपून बी तो जात नाही, फक्त खाली मान एकदा घातली की सशागत मातीला तोंड लावूनच पळतो तो. आता तुम्ही मला मागाशी बोलता बोलला, म्हणजे व्हिडिओच्या मागं बोलला की बैलाचं शिंग अडकलं किंवा काय, तर त्याचा एक इतिहास आहे. ज्यावेळी त्याचं शिंग अडकल तेव्हा मार खायचाच नाही गाडीनं, काय बघू द्या. आतापर्यंत शिमेला गाठाला एक बऱ्याच वेळा चार दोन वेळा शिंग अडकलेला आहे त्याचं, पण शिंग अडकलं की गाडी लावली म्हणून समजायचं, असा इतिहास आहे त्याचा. आता मध्ये इथं झालं आपलं मैदान हिंगणगावला, त्या मैदानात त्याची जुपणी तुटली होती, शिंगात निम्या शिंगात जोडतं होतं सगळं शिमेला. तरी बी चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, तरी बी त्याने टांग्यानं शिमी काढला शिंग अडकून सुद्धा. ढवळमध्ये पण शिंगा, ढवळमध्ये बी ती चॅनलवाली होती फलटणवाली सोमनथळीवाली, त्यांनी खास व्हिडिओ करून पाठवला होता की शिंगात जोडतं अडकून सुद्धा बैलांनी गाडी खेचून लावली. म्हणजे त्यो शिंगात अडकलं की मारच नाही, म्हणजे खाल्लाच नाही अजून त्याने. आता तुमचं नाव करतोय एवढा बैल, म्हणजे एक अभिमान वाटत असेल ना तो? लय अभिमान वाटतोय, लय म्हणजे लय अभिमान वाटतोय. हा ह्याच्यात आपण समाधान आहे, असं काय नाही की बाबा कमी बिहान काय जास्त बे, तो देतोय ह्याच्यात आपण समाधान आहे. बाकी आता गाडी कोण हानत किंवा काय? गाडी आभी ड्रायव्हर हानतं, बरं ड्रायव्हर आपलं संतोष ड्रायव्हर पाठवले आहेत, बाह्यानं हानली या सोमा ड्रायव्हर हानली या, म्हणजे कोणाला नाही असं नाही हानते, सगळ्यांना पळतो कोणी बी असू द्या. आता आभी ड्रायव्हर एवढ्या लांबून आले त्या ठिकाणी, आबी ड्रायव्हरांचा जरा जीव जास्त आहे सोन्यावरती ना, आबी ड्रायव्हरांचं फायनल जास्त आहे. आता एकशेंगी सुंदर बरोबर जवळ सहा मैदान आबी ड्रायव्हरनं त्यांनीच गाडी आणली होती. अगोदर बी कारुंड्या बंदीत बिनजोडला बी आबी ड्रायव्हरच गाडी आणत होती. सुरुवात आबी ड्रायव्हरपासून झाली, सोन्याची सुरुवात आबी ड्रायव्हरपासून. ड्रायव्हर नमस्ते. नमस्ते. आज बैलाच्या प्रेमापोटी तुम्ही इतक्या लांबून आलाय, काय सोन्या बैलाबद्दल त्याच्या इतिहासाबद्दल काय सांगताल? आता सोन्याचा इतिहास सांगाल, म्हणजे सोनं ते सोनंच आहे शेवटपर्यंत. विषय असा आहे की सोन्याचं हे दिवस जे आलं हे सोन्यामुळं आलं. पहिली गोष्ट, सोन्याला दोन तीन वेळा व्यवहार झाला, ते आम्ही मोडला महत्वाचं. म्हणजे त्यांचे तात्याचे बंधू असते पलीकडे, त्यांनी आम्ही दोघांना व्यवहार मोडला बैलाचा. बैलाला म्हणजे असं आमच्या डोक्यात काय होतं, बैल फक्त विकायचा नाही हे आमच्या डोक्यात. तात्यांचं कसं आहे, काय अडचणीमुळं थोडं तात्या म्हणलं बैल विकून टाकायला, तात्याला म्हणलं बैल काय विकायचा नाही. त्यानंतर आम्ही कारुंडे भाटीला एक मोठी बिंजोड धरली होती, गुरसाहेबला मारुती चव्हाण म्हणून यांचा एक खोक्या म्हणून एक खुंड होता. आणि त्या टायमिंगला सोन्या बहुतेक आदतच होता,
आणि ओपनची माहिशीरची गाडी होती आपल्याला. गाडी आपली गाडी थोडी खाली डुलली आणि टांग्यातून टांग्या फरकत आपल्याला खालीच. गाडी बैलानं स्वतः जीव ओढून लावली, पण विषय काय आला, बैलाचं मान खाली घालून पळलं. त्या बैलाच्या मान खाली घालल्यामुळं जोडटं थोडं खाली आल्यामुळं दोरीवर राहिली. पण हुक्याचं तोंड असल्यामुळं निकाल थोडा थांबवला गेला. ते थोडं झालं पण आपला निकाल वगैरे त्यांनी व्यवस्थित दिला. कारुंडी फाटीला बिंजोळ होती. आता सोन्याचा विषय म्हणजे बैलाचं एक आहे, मी असू किंवा ऑब्लिक दुसरा ड्रायव्हर कोणी बी असू, ड्रायव्हरने बैलाच्या डोक्यात काय घेणे नाही. म्हणजे बाकी ड्रायव्हर काय म्हणतात, बाबा बैला जुपणी तुटली मी कमी गाडी आणली, हा नाही नाही. पहिली गोष्ट, बैल असा काय नाही खेळून निघली किंवा जोडटं जरी मोडलं तरी बैल कमी पळणार नाही, बैल जोडट्यातच पळणार. ही पहिली गोष्ट बैलाची, एवढं स्पीड. आज तुम्हाला तू हिंगणी वाटरला याला आता मैदानाचं मैदान झालं, जुपणी तुटली होती बैलाची, जुपणी तुटली खेळवर आली ती पूर्ण, तरी बैला चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या. म्हणजे असं म्हणत नाही की आम्ही अशा गाड्या मारल्या तशा गाड्या, बैलाची म्हणजे धमक आहे बैलात, ती बैलाची धमक आहे पहिल्यापासून. बैलाला अडचण नाही कुठली बाबा, असं म्हणायचं नाही की बाबा सोन्याचं जुपणी निघली म्हणून सोन्या कमी पळाला, असं कोणी म्हणू शकत नाही. आता अनेक बैल मोठी मोठी मोठ्याच्याच पायऱ्यात जाते, ह्याला जर चांगला त्या पद्धतीनं पळणारा पायरा भेटला तर बैल प्रत्येक नंबरात राहणार. आज तुम्हाला सांगतो, जर ह्या सोन्याला चांगली बैल जर मिळाली तर सोन्या हा एक नंबरमध्ये पळणार. आणि महत्त्वाचं म्हणजे एक नंबर पळण्याचा विषय असा की आजपर्यंत आम्ही हा मोठा मग ह्याला बैल द्यायचा असं आम्ही कधीच केलं नाही. आजपर्यंत आता तुम्ही मागल्या एक 15 मुलाखत घेतली संदीप भाऊ शेंडगे, त्यांची मुलाखत दिली वाकरी, त्यांचा पहिला टिप्पे म्हणून खोंड बोलता, पहिलं फायनल टिप्प्याचा सोन्याचं, तेव्हा मी गाडी आतला खोंड होता त्यो सोन्याला आम्ही आतनं हल्ला त्यो आतला असून त्याला बाहेरनं पळून एक नंबर केला. आज मुंबईमध्ये टिप्प्याकडं पळतो आतून पळतो. नंतर शंकर पाळ्या तुम्ही त्याची मुलाखत घेतली, आता पहिलवान काय अजून जोट्यात पळाला नाही, पण शंकर पाळ्याने दोघांना बिनजोड अशा एक 5 बिनजोड आहेत त्या दोन्हीच्या. आणि महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत बैल आमचा पळाला म्हणजे गरीबांच्या पायरात पळाला. आजपर्यंत आम्ही कुठल्या मोठ्या माणसाला फोन केला नाही की तुम्ही आम्हाला बैल द्या, असं कधी आम्ही केला नाही कोणा आजपर्यंत फोन आपल्या ताकदीच्या मानान. आपण दादा आता शक्यतो बैल सोडायला बाहेरचा माणूस असतो, पण आता तुम्ही स्वतः मालकच बैल सोडताय, बैलाचं सुट्टीचं कसं आहे काय? बैल सुट्टीला म्हणजे असं आहे की एका माणसानं धरायचा आणि एका माणसानं सोडायचा, आणि एकतर पहिल्यापासून माहेशीवर कोण सोडतच नाही त्याला, एकटाच माणूस किंवा डोंगण टाकत नाही काय करत नाही, एक एकदम झेंड्याकडे बघत बैल शांत उभा राहतो, जेव्हा झेंडा पडेल तेव्हा हातानं गेला बी कळत नाही झेंडा पडल्यावर, इतकं शांत आहे. बैलाचा व्यवहार तुमच्या भावानं केला थोडा पण तुम्ही नाबी ड्रायव्हरनं मोडला, तर का म्हणजे असं काय वाटलं की बाबा 4 पैसे बी चांगले येत होतं तुम्हाला, का विकला नाही तुम्ही? असं भविष्यात वाटलं की बैल आपलं मोहरलं नाव करणार आहे, आता पैसे दिसते लगवड, पण आपलं नाव मोठं होतं आहे बैलामुळं, त्याच्यामुळे बैल ठेवला. आणि तो बैल पळल्यामुळे आज आम्ही तुमच्या दारात तुमच्या नक्कीच अजून अखंड महाराष्ट्रभर तुमचा बैल पळू आणि बैलाचं तुमचं तुमच्या गावाचं नाव हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो बघू शकताय अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये बैल पळवली जातात आणि अशाच दावणीची बैल पळली जातात. जुन्या काळामध्ये जशी घरं होती अजूनही मालक बैलाची या घरामध्ये राहतात, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा घोडा नाव काय आहे त्याचं? अर्जुन म्हणून घोडा आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक त्यांची चॅम्पियनशिप होते त्यामध्ये त्यानं नंबर केलेला आहेत, असा घोडासुद्धा त्यांचा व्यवसायसुद्धा चांगला चाललेला आहे. या बैलगाडीच्या नादातून अनेक लोकांशी ओळख होत्यात, घोड्यांच्या वर्दीसुद्धा चांगली मिळतील, किंवा तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची जाहिरात करतो आहे असं नाही, परंतु आपल्या फलटण भागात किंवा शेजारच्या तालुक्यातनं तुम्ही अशा हा चॅम्पियन घोडा असेल आपण त्याचं थोडंफार व्हिडिओसुद्धा टाकू की समोर कसा घोडा नसतो आहे किंवा काय. तर अशी गरिबाची धावण असते नाही, गरिबाच्या धावणीची खरोखर मित्रांनो बैल पळत असतात. मलासुद्धा आज समाधान वाटलं की अशा धावणीला आणि त्याच्या पाठीमागं सोन्याच्या पाठीमागं हा त्याचं नाव सर्जा, त्याचा सक्का भाव आहे, बघितलं तुम्ही त्याचे अनेक फायनल, त्याचीसुद्धा 2-3 फायनल आहेत, सोन्याबरोबर एक नंबरचं फायनल आहे, आणि पलीकडंसुद्धा एक नवीन खरेदी खोंड आहे. म्हणजे आता हा मी म्हणतो शेतकऱ्यांना नाही बैल सांभाळायचा तर कुणी सांभाळायचा, आता अनेक शेत लोक बैल सांभाळायला लागलेत, पण खरोखर शेतकऱ्याच्याच धावणीला बैल पळतात. एवढी सगळी मंडळी या ठिकाणी आल्यात, त्यांचंही मी धन्यवाद देतो. आणि आज सोन्याची मुलाखत कशी वाटली नक्की कळवा. अशाच आपण अनेक बैल पळत्यात पण ती उजेडत नाहीत अशी गोरगरिबांची सगळी बैल पुढं आणण्याचा प्रयत्न करू.
खरोखर सोन्यासाठी जे तुम्हाला ज्यांना पळ सोन्याचा बघितलाय त्यांना पायरा चांगला द्या आणि तसाच तुम्ही बैल दिल्यानंतर तुमचा बैल सुद्धा एक नंबरात राहणार याची मी गॅरंटी देतो. थांबतो. जय जवान जय किसान. सगळ्यात महत्त्वाचं ह्या बैला मागं कष्ट असेल तर आमची बारकी बहीण आहे निकिता, तिचं आता लग्न एक 2-3 महिन्यापूर्वी झालं, आता तिला मुरुमध्ये दिली आहे. तर संध्याकाळ सकाळ बैलाचं सगळं रतिबाचं काम, पिठाचं मळणं, आमकं तमकं सगळं जी एक अर्धा तास तास तिचा जायचा, त्याला गोळणं चारल्यापर्यंत मला सगळी ती मदत करत होती. पण त्याचा एक किस्सा तुम्हाला असं सांगतो, तिनं बैला जीवापाड प्रेम केलं, पण तिनं केलेल्या प्रेमाचं फळ बैलांना असं दिलं, तिची तारीख आम्ही 25 तारखेला लग्न जमल्यानंतर तारीख धरली, तिची तारीख धरल्यानंतर 26 तारीख धरली. 26 महिना कुठला होता? 26 जानेवारी तारीख धरली. 26 जानेवारी तारीख धरल्यानंतर 1 तारखेला भूकंपचं मैदान झालं. तिथनंपासून तिच्या लग्नापर्यंत बैलानं मार खाल्ला नाही. तिच्या अख्ख्या लग्नाचे पैसे बैलानं गोळा केलं. 1 तारखेला तिथं 1,41,000 आम्हाला मिळालं भूकंपमध्ये, आणि तिथनं मारच खाल्ला नाही बैलानं 26 तारखेपर्यंत. म्हणजे तिनं जे केलेलं जीव लावला त्याची परतफेड बैलानं केली, ठेवली ना अजिबात. आता ज्या मालकानं आता ही दोन्ही बैल तुम्हाला दिली, एकाच गायीची असतील, हा, त्या मालकांबद्दल काय? आता ही मालक म्हणजे आमचा मित्रच आहे, हे घरातले संबंध आहेत आमचं. पहिल्यांदा हे सोने आणला, सोने आणल्यानंतर सोने पळायला लागल्यानंतर सरजाला बी बरेच जण मागून आली, पण त्यानं सांगितलं होतं दिला तर तात्याला द्यायचा, दुसऱ्या कोणाला द्यायचा नाही, आणि त्याचं नाव निलेश आहे. त्यांनी त्यो बैल आपल्यालाच दिला. आता बेंदूर असला काय सण असला हक्का नाही, तू बैल घेऊन त्यो जातो, बेंदूर झाला की बैल आणून सोडतो, कुठला त्याला पाहिजे तो घेऊन जातो, सोन्याला नेतो सरजाला तो नेतो. आणि त्यो बी दुसरं जरी वासरू झालं तरी तात्या तुझ्याशिवार कोणाला देणार नाही, असे म्हणजे घरातल्या कसं संबंध झालेला आहे. बैलाला माणसं बी लई जोडली, बोरची माणसं आहेत ती, बापू गायकवाड, संदीप खंडाळे, एकदम घरातले एकदम संबंध, चांगली माणसं लई मिळाली. आता घोडा आपला चांगला आहे, घोड्यासाठी काय आव्हान करतं लोकांना? घोड्यासाठी आव्हान आता थोडस दाखवतो तुम्हाला, त्याच्यातनं कळलं तुम्हाला कसं आहे ते. आता एवढे दिवस मैदान पळला, आज छकडा सुद्धा नवीनच दिसतोय. छकडा नवीन आणला, काल छकडा आणलाय, पण आज असं वातावरण पाऊस नाही. आता पंढरीची पालखी इकडून आळंदीवन चालली पंढरपूरला, तर तुम्ही दोघं माळकरी, आमल शेड माळकरी तुम्ही, आमचा पंढरी झाला म्हणून तुम्ही पाऊस बी घेऊन आला, आणि ते आमच्या नवीन छकड्याचा आमच्या दारात तुम्ही आज आला, गरीबाच्या घरी आला, ते तुमच्या हातनं, म्हणजे पंढरीच्या विठुरायच्या हातनंच आम्ही समजतो, आमच्या छकड्याचं पूजन बी तुमच्याच हातनं व्हावं. असा धन्यवाद की एवढ्या आम्हाला योग्यतेचं समजलं तुम्ही, मनापासून तुमचं धन्यवाद. बघितलं इकडं तुम्ही छकडासुद्धा नवीनच आणला, इतक्या दिवस बैल पळत होता पण छकडा नसतो, माणसाची गरिबी असती, त्या गरिबीपोटी आता बघा नवीन छकडासुद्धा आला, आणि गरिबी म्हणता येणार नाही, खरी श्रीमंती इथं तुम्ही पाठीमागं माझ्या समोर बघू शकताय की अनेक जण एका आता ढालीसाठी, ट्रॉफीसाठी किंवा बक्षिसासाठी भांडणं लागतात मोठमोठ्या लोकांची, परंतु इकडे एवढी बक्षिसं तुम्ही या माळावरती, निर्जन माळावरती जर बघितलं तर एवढी बक्षिसं यांच्या घरामध्ये आहेत. घर राहायला नसलं तरी एवढी बक्षिसं, म्हणजे यांची संपत्ती आणि ही दारात असलेली हत्तीसारखी बलाढ्य जनावरं, म्हणजे यांच्या दावणीची संपत्ती. खरोखर या दावणीला आल्यानंतरनं समाधान वाटलं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? अजून घोड्याचा शो वगैरेसुद्धा आपण पुढं दाखवणार आहे, तुम्ही व्हिडिओ असाच कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला आपल्या कधी म्हणत नाही पण सबस्क्राईब करा. मला काय म्हणायचं आहे, आता हे तुमचं जावा आहे म्हणा बैल, पण जावा आहे बाबा, येऊन आत करतोय चांगला वाटतोय का असा बेकार वाटतोय पैसे घालवायचा? चांगला वाटतोय, चांगला वाटतोय. नाव करतोय? नाव करतोय.